किती आहे तू वाच मला न झालं वाच काय करता खोरे घेऊन मारपाक पिकास घेऊन मारपाक त्याच्या फाटल्यान धावता तू मार खाताला पुढे यो आता सांगता तो पिकास घेऊन कामां दिल्या ही कॉन्ट्रॅक्ट दिल्या गुंडांक कॉन्ट्रॅक्ट दिल्या आणि अशी कामां करपाची कितें सेफ्टी आहा कितें सेफ्टी आहा पहिले Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.